तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आपल्या महाराष्ट्रात तुमचं घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. हा व्हिडिओ यासाठीच की जानेवारी महिन्यात म्हणजेच 2019 स्टार्टिंगलाच आपण एक नवीन बाईक घेतली जिचं नाव आहे ॲव्हेंजर 180 स्ट्रीट ब्लॅक कलरमध्ये. सो मी तुम्हाला दाखवली नव्हती, रिव्हील पण केलेले नाही आहे अजून, किंवा इंस्टाग्रामवर मी फोटोशूट केला तो पण टाकलेला नाही आहे. सो मला आधी यूट्यूबला व्हिडिओ टाकायचा होता की आपली बाईक कशी आहे, कधी आली ते सांगायचं होतं. सो फायनली आपली बाईक आली, तिचं नाव ठेवलं आहे ब्लॅक पॅन्थर, म्हणजे आपल्या ॲव्हेंजरचं नवीन नाव आहे ब्लॅक पॅन्थर. सो आपले लवकर राईड वगैरे होतील आणि बघा बाईक आपली आणि सांगा कशी आहे आणि कमेंटमध्ये सजेस्ट करा. मला तिला थोडी मॉडिफाय करायची आहे, म्हणजे टॉप बॉक्स आहे ना लावायचे. जर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण असेल तर प्लीज सजेस्ट करा मला. आणि बघा, कारण जेव्हा आपली बाईक आली तेव्हा मी कामावरून आलेलो. कामावर म्हणजे मी एका ठिकाणी टीचर आहे, सो तिकडून आलेलो आणि मग तेव्हाच डिलिव्हरी झाली बाईकची आपल्या. आणि मग बघा काय झालं. एक नंबर पाहिजे. Mucho está calor. Está calor. Mucho está calor. Está calor. Mucho está calor. Mucho está calor. Está calor. नाही म्हणजे ते हे पोरं पण आहेत मला. हे इथं पोरं पण आहेत. नाही ना, नानाला दिला का? खाल्लास ना पेडा काय वाटतंय नवीन गाडी? काय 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 बस चांगले सॉलिड आहे. हे गाडी कोणाची? गाडी कोणाची दादा? गाडी कोणाची? गाडी कोणाची आहे? गाडी कोणाची? हा बघ काय बोलतो. कोणाची गाडी? कोणाची?
गाडी कोणची? नवीन गाडी आली, काय बोलते? चांगली आहे गाडी, मग मस्त वाटते मला. मग अजून म्हणजे पोराने गाडी घेतली. मग काय बोलते ती? हा? माझ्या पोराने गाडी घेतली. मग मी पण माझी पण गाडी आहे. कुठे गाडी? स्वप्नीने गाडी घेतली, वैभवनी गाडी घेतली. ही गाडी विसापूरला घेऊन गेलो मी, विसापूर. सितू काय बोलतो गाडी? हा कशी आहे गाडी? बोल मस्त आहे. बोल मस्त बोल मस्त मस्त आहे गाडी. कशी आहे? मस्त आहे. बोल बोल हात कर. मस्त आहे. दाखव मस्त आहे. असं कर ना, असं कर, मस्त आहे. तू दादा बघ. बोल मस्त आहे. बोल मस्त आहे. बोल कशी आहे गाडी? मस्त आहे. हे कुठपर्यंत गेलं आता? आले का? आले आले आले. Muy está calor. Está calor. Muy está calor. ही होती आपली बाईक आणि अशा पद्धतीने आहे. ब्लॅक कलर. आता रात्र होती त्यामुळे कळा नसेल, पण मी शॉर्ट व्हिडिओ त्याचा आधी थोडा दाखवला असेल, ते बघितलं असेल. तर आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आणि आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. शेअर करण्यासारखं काय नाही, आपला पर्सनल आहे सगळं. सो आय होप शेअर करू शकता, असं काय नाही आहे. तर मग चला आजसाठी एवढंच. पुन्हा भेटू अशाच कोणत्या तरी एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि बाय करण्याच्या आधी आपला उत्तर प्रदेशचे सगळे व्लॉग्स रेडी होत आहेत, आणि मी टाइम टू टाइम ते अपलोड करेन, कारण मे महिन्यात माझी एक्झाम आहे. सो त्या दरम्यान काहीतरी असावं ना, कारण चॅनल बंद पाडायला आपल्याला जमत नाही, आणि आपण ते कधी करू शकत नाही. बरोबर की नाही? हा, तर येतील आपले व्हिडिओ लवकरच. आणि मग चला बाय बाय. भेटू पुन्हा.